2024 मध्ये मी केलं तर काय केलं? मी काहीच नाही केलंय आणि माझ्या लेवलची जी लोकं आहेत त्यांनी सगळं काही केलंय, राईट? त्यांच्या इंस्टाग्रामवर असल्या मस्त स्टोरीज आणि रील्स आहेत, त्यांना वेळ कसा मिळतो, राईट? आणि आपण त्या पर्स्पेक्टिव्हने बघत असतो की कुठंतरी बिकॉज लोकांनी सगळं केलंय याचा अर्थ मी काहीच नाही केलंय. आपण ना खरं तर गोल सेट करतो ते सोसायटीमध्ये फिट होण्यासाठी. आपण गोल सेट करताना स्वतःला हे विचारतच नाही की मला हे खरंच करायचं आहे का. आपण काय करतो, सगळेजण गोल सेट करतायत, मी पण गोल सेट करते अँड दॅट्स इट. आपण माणूस आहोत, पास्ट प्रेझेंट फ्युचरचा विचार आपण करत राहतो, तर रिकॅप होणारच आहे. फक्त ते तुम्ही ठरवून करताय. जर तुम्ही थोडासा विचार करून केला तर तुम्हाला चॉईस मिळेल की मला फक्त निगेटिव्ह रिकॅप नको, मला फक्त पॉझिटिव्ह रिकॅप नको, मला पूर्ण कंप्लीट पिक्चर हवा आहे, रिअलिस्टिक हवंय. छोटीशी गोष्ट आहे की आपण रोज मिररमध्ये बघतो, आपण छान तयार होतो, किती वेळा आपण 2 मिनिटं घेतो आणि स्वतःकडे बघतो, कशी आहेस, कसा आहेस, काय चाललंय, जस्ट दॅट वन मोमेंट, राईट? आपल्याला ते इतकं नाहीसं झालंय आता की आपल्याला ते वियर्ड वाटायला लागतं की हे काय चाललं, राईट. इट्स नॉट वियर्ड, इट्स जस्ट यू स्पेंडिंग टाइम विथ युअर सेल्फ. गोल काय आहे विजन बोर्डचा? आपल्या पुढच्या वर्षाला थोडंसं स्ट्रक्चर देणं. तो विजन बोर्ड नंतर फुलफिल नाही झालाय हे धरून जर आपण आपले जे ऑलरेडी अचीव्ड गोल्स आहे ह्यांच्याकडे नाही बघितलं तर ते नाही जाणार. ये जवानी ये दिवानीमध्ये रणबीर कपूर म्हणतो की पैसा एक जरिया है, राईट? अँड वी हॅव टू जस्ट रीच समवेअर. इट इज द सेम वे विजन बोर्ड एक जरिया आहे टू रीच टू आवर गोल्स. जर कंपॅरिझन तुम्हाला जास्त त्रास देतो याचा अर्थ तुमचा स्वतःचा विश्वास जो आहे स्वतःवरचा तो सुद्धा कुठे डगमगलेला आहे. सो जर तुम्हाला कंपॅरिझन अफेक्ट नको करायला हवं तर फर्स्ट आपल्याला स्वतःला खंबीर करायचं आहे, स्वतःतला विश्वास वाढवायचा की ओके ठीक आहे लोकांचं चालू आहे पण मला माझ्याबद्दल काय वाटतं, आणि याच्यात हा रिकॅप खूपच महत्त्वाचा आहे. हॅलो हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे 2024च्या शेवटच्या टॅट्समध्ये. बापरे. संपलं वर्ष असं म्हणायला जरा जड जातं पण इंटरेस्टिंग वाटतंय खूपच. सो अर्थात शेवटचा आठवडा आला की आपण त्या झोनमध्ये जातो ना की आता पार्टी, नवीन वर्ष, ख्रिसमस सेलिब्रेशन हे सगळं चालू असतं आणि आपण नवीन वर्षाचं रेझोल्युशन लिहित असतो. हे सगळं चालू असताना आपल्याला असं होतं की कुठंतरी त्याच्याकडे एक वेगळ्या पर्स्पेक्टिव्हनी बघणं गरजेचं आहे का, असा एक प्रश्न पडायला लागतो. कधी कधी तो पडतो दुसऱ्या वर्षी. तर बेसिकली आपण गेलं वर्ष कसं गेलं, त्याच्याकडे काय पद्धतीने बघितलं पाहिजे, त्याच्याकडे काही थोडंसं क्वेश्चन्स विचारले पाहिजेत का, त्याचे काही समरी केले पाहिजे, त्याचे काही काय उहापोह केला पाहिजे का मागच्या वर्षाकडे, या सगळ्या विषयांवरती आपण गप्पा मारायला आपल्याकडे आज बोलवलेलं आहे. सिद्धिदा काबरा मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे. शी इज अ सायकोलॉजिस्ट. तुम्ही त्यांना आधीच्या एका एपिसोडमध्ये बघितलं असेलच आणि आपण तेव्हा कॉर्पोरेट वर्क लाईफ बॅलन्सवरती बोललो होतो. आज आपण नॉर्मल वर्क लाईफ बॅलन्सवरती बोललो. एव्हरीडे वर्क लाईफ बद्दल. तर स्वागत आहे एकतर थँक्यू सो तुमचं. मच. मग आता जसं वर्ष संपायला येतं ना तसं म्हणजे 2 गोष्टी नक्की सुरू होतात. एक तर न्यू इयरचा प्लॅन काय आहे, 31 डिसेंबरला काय करायचं आहे आणि पुढच्या वर्षी काय काय गोष्टी करायच्यात. पण एक गोष्ट बरेच जण मिस आऊट करतात आणि आपली म्हणजे ती निघून जाते आपल्या ह्याच्यातली, ती म्हणजे रिकॅप करणं. म्हणजे सगळेजण बऱ्यापैकी हा विचार करतात की नाही पुढच्या वर्षी हे करायचंय, ते करायचंय, ते करायचंय. पण हे करत असताना मागे वळून बघणं पण खूप गरजेचं ठरतं. म्हणजे खूप लोक जे विजन बोर्ड वगैरे, हल्ली इंस्टाग्रामवर विजन बोर्ड सतत खूपच. दिसतात. तर ज्यांनी विजन बोर्ड केलेले असतात त्यांच्या एक साधारण अंदाज तरी असतो की माझं एवढं पूर्ण झालंय, या गोष्टी करायच्या होत्या त्या नाही झाल्यात. पण जर आपल्याला गेल्या वर्षीचा एक अंदाज घ्यायचा असेल की कसं गेलं बाबा वर्ष, तर आपण कसा घेतला पाहिजे, म्हणजे जर रिकॅप करायचा म्हटला गेल्या वर्षीचा तर काय पर्स्पेक्टिव्हने रिकॅप केला पाहिजे? मी ॲक्च्युली ही ॲक्टिव्हिटी कालच क्लासमध्ये घेतली आहे. वा, सो वा. आपण एकदा बोलूया त्याबद्दल. पहिले तर एक बुक घ्यायची आहे, त्या बुकमध्ये फर्स्ट एक ब्लँक पेज, राईट? आणि लेट्स थिंक अबाउट दिस की जर मला माझ्या पूर्ण आयुष्याची त्या एका वर्षाची ऑटोबायोग्राफी लिहायची असेल, राईट? तर त्या एका वर्षाच्या ऑटोबायोग्राफीचं नाव काय असेल, राईट? मग मी छान नाव देणार आणि मग प्रत्येक मंथ, प्रत्येक महिना हा माझा एक चॅप्टर आणि त्या चॅप्टरला काहीतरी छान नाव
आणि त्या चॅप्टरच्या खालती 1-2 ओळी, दॅट्स इट. हे जेव्हा मी करते बसून मी थोडंसं लिहिते आणि आय एम लाईक अरे वा वा वा, मला तर माहितीच नव्हतं इतकं काही झालं आहे, राईट. अरे वा वा वा, काय छान नाव दिलं आहे. त्याच्यावरून आपल्याला थोडासा एक पर्स्पेक्टिव्ह मिळतो, एक विचार येतो डोक्यात की ओ, मला वाटत होतं सगळं खूपच छान झालं आहे, किंवा मला वाटत होतं काहीच नाही केलं आहे मी या वर्षात, कुठे वर्ष आला आणि कुठे निघून गेला. 2020 पासून आपल्याला असंच वाटतंय की कुठे वर्ष येत आहेत आणि कुठे निघून जात आहेत. सो इट कॅन हेल्प विथ दॅट, राईट, की नाही, काही ना काहीतरी झालंय. छोटं असेल, मला एक्सपेक्टेड होतं तितकं नसेल, पण काहीतरी नक्कीच झालंय. ऍब्सोल्युटली. आणि ज्यावेळेस आपण रिकॅप म्हणतो, म्हणजे जर मागे वळून बघायचंय आणि एक साधारण अंदाज घ्यायचा आहे की तर एकतर काय काय पॅरामीटर्स लावले पाहिजे, तर हे कळतच नाही ना. म्हणजे मी तर तो माणूस आहे, जर मला रिकॅप करायचं असेल तर मी काय करीन, फोनची गॅलरी उघडीन आणि त्या महिन्यातले त्या वर्षातले जे काही फोटोज आहेत त्या फोटोज, कारण हल्ली तीच आपली मेमरी बुक आहे. तर त्याच्यातनं एक काहीतरी, अच्छा या महिन्यात आपण इकडे गेलो होतो, या महिन्यात हे झालं होतं, या महिन्यात हा कार्यक्रम झाला होता, हे ती गॅलरी बघून लक्षात येतं आणि मग लक्षात येतं अरे बापरे, हे एवढं झालंय का. तर जर पॅरामीटर्स लावायचे असतील रिकॅप करायला, तर काय पॅरामीटर्स लावले पाहिजेत? बापरे, Okay. गुगल पे बघून कुठे कुठे राईट. सो गुगल जीपेवरनं आपल्याला फायनान्सचा पार्ट मिळणार आहे, राईट. फोटोजवरनं होपफुली रिलेशनशिप, थोडंसं फ्रेंडशिप, थोडंसं फॅमिली याचं मिळणार आहे. सो फॅमिली झालं, रिलेशनशिप झालेत, फ्रेंडशिप झालं, फायनान्स झालं. ओके, राहिलं काय? करिअर. करेक्ट. सो असे 5 आपले मेन पिलर्स असू शकतात की या पैलूंना, पॅरामीटर्सला आपण घेऊन थोडासा अंदाज घेऊ शकतो की अच्छा, या प्रत्येक पॅरामीटरमध्ये माझं काय काय झालं या वर्षामध्ये आणि मी काय काय केलंय. याच्यासाठी सुद्धा एक ऍक्टिव्हिटी सांगते. तर आपण काय करू शकतो ना की हे पॅरामीटर्स लिहायचे आणि त्या पॅरामीटर्सच्या पुढे वी कॅन जस्ट गिव्ह मार्क्स की 0 आउट ऑफ 10 मला काय वाटतंय मी काय काय अचीव्ह केलं. आता हे 5 पॅरामीटर्स म्हणजे आपण 5च घ्यायला हवेत असं काही नाही आहे. आपल्याला जर वाटलं की ट्रॅव्हल, फॉर एक्झाम्पल, हॉबीजमध्ये ट्रॅव्हल इज व्हेरी इम्पॉर्टंट टू मी, तर मी ट्रॅव्हल ॲड करू शकते. हेल्थ असू शकते ऑफकोर्स. म्हणजे माझ्यासाठी तर हेल्थ हा खूपच मोठा होता 2024मध्ये. सो मी तो ॲड करेन, राईट. सो प्रत्येकाच्या हिशोबाने दोज पॅरामीटर्स कॅन चेंज अ लिटल, बट एक साधारण इन जनरल 5 ते 6. त्याच्यानंतर रेट करायचं आहे स्वतःला 0 to 10 मधनं. आपल्याला एक स्वतःलाच कळतं की अरे यार 6 आउट ऑफ 10 होता, इट वॉज ॲव्हरेज, किंवा खूप मी स्वतःला वाईट रेटिंग दिलंय किंवा मी खूपच चांगलं रेटिंग दिलंय. आता हे जे रेटिंग हे दुसऱ्यांसाठी नाही, दुसरे कोणाने बघितलं ते रेटिंग. म्हणजे मी जर तुमचं रेटिंग पाहिलं आणि म्हणजे अरे वा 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 9 आउट ऑफ 10, पण असं होऊ शकतं की माझ्यासाठी दॅट इज ओनली 5 आउट ऑफ 10, राईट. सो हे दुसऱ्यांसाठी नाही आहे, फक्त स्वतःसाठी. पण आपण जेव्हा ते करतो ना, आपल्याला एक पर्स्पेक्टिव्ह मिळतो की अच्छा, मी स्वतःचं सुद्धा एक ॲनालिसिस करू शकते, स्वतःचं सुद्धा एक मी थोडंसं ऑब्जेक्टिव्हली स्वतःला जज करू शकते की अच्छा, माझं इतकं झालं आहे ग्रोथ, मला इतकी ग्रोथ करायची. अँड दॅट कॅन बी द बिगिनिंग पॉईंट फॉर कॉन्व्हर्सेशन्स. हे झाली सुरुवात, ही झाली की एक टेक्निकने मी सुरुवात केली. मग मला कळतं की मी 4 आउट ऑफ 10 दिलं आहे स्वतःला. का दिलं असेल बरं? देन जर्नलिंग येईल. मग स्वतःला बसून स्वतः थोडं इंट्रोस्पेक्ट करायचं की काय होत असेल, का 4 आउट ऑफ 10 वाटतंय मला, काय काय कारणं असू शकतात, अँड सो ऑन. आता आपण रिकॅप बद्दल बोलतोच आहे ना, तर मग एक जर आपण इतकं डिटेल्ड गेल्या वर्षीचा अंदाज घेण्यासाठी जर एवढ्या गोष्टी करणार असो, तर एक साधारण लॉजिकल प्रश्न पडतो की याने खरंच हेल्प होते का, किंवा हेल्प होईल का, का करायचं. म्हणजे जर रिकॅप करायचं म्हणतोय आपण आणि मागे वळून बघायचंय, त्याने काय फायदा होऊ शकतो. म्हणजे जर हे क्लिअर आउट झालं ना, तर कदाचित त्याचा मागचं कारण, मग तो कसा डिटेल्ड केला पाहिजे, काय काय पॅरामीटर्स लावले पाहिजे, हे क्लिअर होईल आणखीन. येस, आपण ह्याच्यासाठी मी 2 प्रश्न विचारते, मग उत्तर देते. पहिले तर आपण हिस्ट्री का शिकतो? आपल्याला इतिहास का शिकवला जातो? पुढच्या स्टेज मागचा शहाणा. करेक्ट. एक्झॅक्टली, दॅट इज व्हॉट वी हॅव टू डू हिअर ऑल्सो. अगदी फायनान्स असेल किंवा बिझनेस असेल किंवा करिअर असेल, तर आपण अप्रेझलच्या वेळेस आपल्या मागच्या गोष्टी ज्या असतात की तुम्ही काय काय केलं वर्षभरात, ते का बघितलं जातं? अप्रेझलसाठी की काय परफॉर्मन्स होता, त्याच्यावरती तुला मोटिवेट करायचं किती. करेक्ट. सो पहिलेचा जो परफॉर्मन्स आहे त्याच्याने आपल्याला स्वतःला अंदाज येतो मी किती पाणीत आहे किंवा मी किती पाण्यामध्ये नाही आहे आणि कुठपर्यंत पोहोचलोय किंवा पोहोचली आहे, राईट. आणि त्यानंतर मी ह्याचं असेसमेंट करू शकते की मी प्रेडिक्ट काय करू शकते, पुढे काय होईल आणि त्याच्यासाठी कशी तयारी करायची. मी एक एक्झाम्पल देते. 2023मध्ये मला जर कोणी विचारलं की अरे बापरे, एक्सरसाइज करायला हवं किंवा वेट लॉस करायचा आहे, तर माझ्यासाठी तो खूपच मोठा मुद्दा होता की असं काही मला नाही जमणार कधी. आता 2024ला मी जेव्हा माझी हिस्ट्री बघते तेव्हा आय कॅन बी लाईक अरे नाही, हे करू शकते मी, हे होऊ शकतं. हे मला का कळतंय?
कारण मी मागे बघतीये आणि त्याच्यामुळे मला कॉन्फिडन्स सुद्धा येतोय. So आपल्याला असं वाटत असतं की मागे बघितलं की नुसतं आपल्याला एकतर खूप वाईट वाटणार आहे किंवा खूपच छान वाटणार आहे. हो. मधल्या गोष्टी सुद्धा असू शकतात, राईट, अँड दॅट कॅन हेल्प. पण हे जेव्हा बघायचं म्हणतो ना इंट्रोस्पेक्ट किंवा आपण रिकॅप म्हणून बघायचं म्हणतो, तेव्हा कुठंतरी माझ्यासारख्या माणसाला ना समटाईम्स आय फील की नको बघायला कशाला, म्हणजे गडे हुए मुर्दे वापस क्यों निकालणे, म्हणजे झालं ते म्हणजे झालं. आपण ते कार्पेट खाली लपवलं ना तर ते उडून बघायचं कशाला, कारण का भीती वाटते त्याच्याकडे. सो तेव्हा काय पर्स्पेक्टिव्हने रिकॅप करा, कारण का बऱ्याचदा काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी घडलेल्या असतात ज्याच्यामुळे आपल्याला ते लवकर वर्ष संपून त्याच्याकडे न बघता पुढे जायची इच्छा असते. सो त्यावेळेला हाऊ टू रिकॅप. ओके, परत अजून एक प्रश्न. जर आपल्याला पॉझिटिव्ह गोष्टीचा रिकॅप करायचा असेल की काहीतरी खूप छान झालं होतं, राईट, आपण त्याचा रिकॅप कसा करतो, काय करतो आपण? आपण नॉस्टॅल्जियात रमतो, म्हणजे येस, करेक्ट. हां, आणि खूप छान वाटतं आणि मग कुठेतरी एक समरी येते डोक्यात की अरे मी जे मला हे हवं होतं ते मी अचीव्ह केलं आणि मला आता खूप छान वाटतंय. हम्म. सो इट हेल्प्स अस, राईट. सेम लॉजिकने कोणतीही निगेटिव्ह गोष्ट असते ती सुद्धा आपल्याला हेल्प करू शकते, पण आपण त्याच्याकडे ऑब्जेक्टिव्ह पर्स्पेक्टिव्हने पाहिलं तर. काय आपला प्रॉब्लेम असतो ना, आपण आपल्या गडेमुर्दे कडे जेव्हा बघतो आपण खूप पर्सनली घेतो त्यांना की अरे बापरे हे मी केलं, हे मी परत करू शकते आणि मी हेच करत राहील. ह्या पर्स्पेक्टिव्हने जेव्हा आपण बघतो तेव्हा ते खूपच निगेटिव्ह होऊन जातं. पण मी जर थोडासा माझा दृष्टिकोन बदलला, राईट, आणि आय एम लाईक ओके माझ्याकडून हे झालं, का झालं, ह्याच्यामागची कारणं काय आहेत, ह्याच्यातनं काय लेसन मला शिकायला मिळतं आहे, काय शिकतीये मी, मग पुढे जाऊन त्या लेसनचा आपल्याला उपयोग होऊ शकतो, राईट. सो पास्टच्या निगेटिव्ह गोष्टींचा पण रिकॅप करायचा आहे. पहिले भीती वाटू शकते, सो वी कॅन डू इट इन पार्ट्स. म्हणजे अगदी कोणती तरी गोळी खायची असेल किंवा सकाळी उठून अगदी फॉर एक्झाम्पल मला आता ना पंपकिन ज्यूस सांगितलं प्यायला आणि पहिले तर मला बिलकुल नाही आवडायचं, पण आता थोडं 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 आय एम डुईंग इट फॉर मायसेल्फ आणि आता छान वाटतंय. सो आपल्याला सुरुवात कुठेतरी करावी लागते, राईट. सुरुवात एकदा केली आणि दॅट बिगिनिंग हॅपन्स. पहिले अँझायटी वाटते, पहिले वाटतं की नाही करायचं आहे, बट देन यू गेट यूज टू इट. हॅबिट फॉर्मेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. आपण आणि आता म्हणजे तुम्ही रेट करायचं स्वतःला वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज बेसवरती ना, तर आता मला तर असं लगेच हे असं वाटतं की म्हणजे आपण स्वतःला जज करणार आहोत. म्हणजे स्वतःला स्कोअर करणार आहोत आणि मग ते जजिंग कॅन बी टेकन नेगेटिव्हली. म्हणजे जे होतं ना, आपण कायम शाळा कॉलेजमधल्या फोटोजकडे स्वतःच्या बघतो त्यास असं होतं, अरे बापरे एवढा चोमू होतो का मी, हा असा दिसायचो का मी काय काय वेड्यासारख्या गोष्टी केलेल्या आहेत पास्टमध्ये, आणि आपण स्वतःला जज करतो. तर ज्यावेळेस आपण हा रिकॅप करत असतो त्यावेळेस स्वतःला जज कसं, म्हणजे हाऊ नॉट टू जज युअर सेल्फ. करेक्ट. आता ना जेव्हा आपण हे करायलाच टाळतो की मी स्वतःला काहीच मी असेसच करणार नाही आहे, मी स्वतःला काहीच बघणार नाही, इंट्रोस्पेक्ट नाही करणार आहे, तेव्हा सुद्धा तर मी स्वतःला जजच करत असते ना की एव्हरीथिंग इज वर्स्ट. तिथे तर मी अज्युम करते की सगळंच वाईट आहे. पण कुठेतरी बसून मी जर एक स्ट्रक्चर्ड रेटिंग केलं, रेटिंग म्हणजे अगदी नेहमीच आउट ऑफ 10 असायला हवं असं नाही आहे, अंदाजाने एक असू शकतं की कसा होता हा महिना, राईट, चांगला वाईट, ओके, राईट. पण जेव्हा मी हे रेटिंग करते तर मी कुठेतरी स्वतःसाठी ती एक फिल्टर ठेवते, एक ब्रीदर ठेवते की काही गोष्टी वाईट होत्या पण काही चांगल्या सुद्धा होत्या. आणि लोकांनी मला जज करतील लोक, किंवा लोकांनी मला ऑलरेडी जज केलंय म्हणून मला स्वतःकडे बघायचं नाहीये, ह्यामुळे स्वतःला जज करणं, ह्याच्यापेक्षा मी बसून खरंच बघते ना, आणि जज करणं आणि असेस करणं ह्याच्यात खूप फरक आहे. मला वाटतं तो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. स्वतःला जज करणं आणि स्वतःला असेस करण्यात फरक काय आहे हे बसून स्वतःला विचारायचं आहे. काय आहे फरक, म्हणजे जर आपण जर त्याचा काही एक्झाम्पल्स घेऊ शकलो तर बरं पडेल. करेक्ट. ओके, फॉर एक्झाम्पल फेब्रुवारी महिन्यात मी स्वतःसाठी टार्गेट ठरवला होता की इतका टर्नओव्हर व्हायला हवा, फॉर एक्झाम्पल, राईट, आणि तो नाही झाला, राईट. आता जज करताना आय एम लाईक अरे बापरे कसं काय करते काय तू जर काम म्हणतेस की तू काम करते, तू करते काय, राईट. आणि असेस करण्यात हा फरक असू शकतो की यार माझा टार्गेट 10 आउट ऑफ 10चा होता, मी 6 आउट ऑफ 10 पर्यंतच पोहोचू शकले, ह्याची कारणं काय आहेत, काय माझं चुकलं इथे आणि मी काय बेटर करू शकते. तर हे जे असतं ना की आपण ते खूप पर्सनली घेतो, इथेच आपला मुद्दा होतो. कोणती गोष्ट पर्सनली घ्यायची आणि कोणती गोष्ट पर्सनली नाही घ्यायची हे जर आपल्याला कळालं थोडंसं तर दॅट कॅन हेल्प अस गेट द डिफरन्स. राईट. आणि जेव्हा आपण जजिंग म्हणतोय किंवा आपण इव्हॅल्युएशन म्हणतोय आपल्या गेल्या वर्षभराचं, ते करताना
रेटिंग आपलं कायम विचार करताना जसं ओंकार म्हणाला की ते थोडंसं निगेटिव्हलीच घेतलं जातं ना. आपण कुठेतरी आपण ते खूप इमोशनली करतो, पण ते ऑब्जेक्टिव्हली बघायचं कसं. म्हणजे आय नो तुम्ही म्हणताय की त्याला पर्सनली नाही बघितलं पाहिजे, त्याच्याकडे आपण थोडंसं इम्प्रूव्ह होण्याच्या पर्स्पेक्टिव्हने बघितलं पाहिजे. पण हाऊ टू गो देअर, म्हणजे ओके. स्टार्ट कुठं. कारण का समजा आता फॉर एक्झाम्पल मी गेले वर्ष झालं व्यायाम करायचं म्हणतोय आणि मी फक्त वर्षभरात मोजून 10 वेळाच व्यायाम केला. आता ह्याला काय रेटिंग द्यायचं असं मला भीती वाटते. करेक्ट. ओके, सो याच्यासाठी ना आपण पहिली एक स्टेप करूया. पहिली स्टेप म्हणजे जे वाटेल ते मी लिहून काढते. ओके, मला डोक्यात येतं की सगळंच वाईट आहे. ओके, मी सगळं वाईट लिहून काढलं, किंवा माझ्या डोक्यात सगळं फक्त पॉझिटिव्ह येतं कारण मला आता निगेटिव्हबद्दल विचार करायचा नाही. मी सगळं लिहून काढलं. एकदा मी ते लिहून काढलं, आता ते तुम्ही जर्नलिंगमध्ये करा, तुम्ही टाईप करून करा, तुम्हाला जसं हवं तसं करा. राईट, एकदा लिहून काढल्यावर सिट डाऊन विथ इट आणि कुठेतरी एक मी थोडंसं हायलाईट करेल की अच्छा हे जे पार्ट्स आहेत ना हे मला महत्त्वाचे वाटतात. राईट, मग ते पार्ट्स मला महत्त्वाचे वाटले की आय विल सिट विथ देम. ओके, की अच्छा ठीक आहे, मला हे कळालं की मी फॉर एक्झाम्पल मी एक्सरसाइज नाही केला, बिलकुलच नाही केला, का नाही केला, मी किती अनडिसिप्लिन्ड आहे, मी हे आहे ते आहे, मी खूप लिहिलं आहे. पण मग फिल्टर आउट होऊन मला हे लक्षात येईल की अच्छा मी एक्सरसाइज नाही केला, आयुष्यात खूप हसल सुरू होतं, त्या हसलमध्ये इतकी एनर्जी जात होती की त्याच्यानंतर माझ्याकडे एनर्जीच वाचत नव्हती. सो मला कुठेतरी त्याचं रिझन पण मिळेल की मी हे का नाही केलं. है ना, एकदा ते का सापडलं त्यानंतर सुरू होतो दुसरा जर्नी. असं नाही आहे की का सापडला म्हणजे झालं. का सापडल्यावरती आता आय हॅव टू सिट डाऊन अँड वर्क ऑन हॅबिट फॉर्मेशन. ओके, तर हॅबिट फॉर्मेशन हे तिथे येईल. पण जर सुरुवात करायची असेल तर पहिले बसून जस्ट गो विथ द फ्लो ऑफ इट. आपण आता रिकॅप बद्दल पण बोलतोय ना, म्हणजे एकतर अशा बऱ्याच गोष्टी घडलेल्या असतात ना प्रत्येकाच्या आयुष्यात, म्हणजे ज्या काही आपण ॲक्टिव्हली घडवलेल्या असतात आणि काही आपल्यासोबत घडलेल्या असतात, म्हणजे ज्यात आपला काय रोल नसतो. म्हणजे काही घटना असतील, काही प्रसंग असतील आपल्या आजूबाजूचे, ज्यांचा आपल्यावरती त्या वर्षभरात खूप मोठा परिणाम झालेला असतो. मग ते काही असू. बऱ्याचदा ना काय होल्ड ऑन करायचं, म्हणजे काय धरून ठेवायचं आणि काय सोडून द्यायचं हे कळत नाही. तर ज्यावेळेस आपण जर रिवाइंड म्हणतोय, रिकॅप म्हणतोय, तर याला काय अर्थाने, कारण जर नवीन वर्ष सुरू होतोय, आपण रिकॅप खरं तर याचसाठी करतोय ना की नवीन वर्षाचा काहीतरी एक संकल्प करायचा आहे, त्याच्याकडे काहीतरी एका पॉझिटिव्हली एक गोल सेट करायचा आणि त्या अर्थाने त्याच्याकडे बघायचं आहे. तर हे करायचं असेल तर गेल्या वर्षीचा आढावा घ्यायचा आहे आणि नको त्या गोष्टी सोडून द्यायच्यात आणि काही गोष्टी धरून ठेवायच्यात की या चांगल्या होत्या आणि या मला परत कंटिन्यू करायच्यात पुढच्या वर्षी. तर बऱ्याचदा हे कळत नाही की काय गोष्टी धरून ठेवायच्या आणि काय गोष्टी सोडून द्यायच्या. म्हणजे कदाचित काय लक्षात ठेवायचं हे राहतं, पण ते इतक्या गोष्टी असतात आणि आपण खूप जास्त गोष्टींना होल्ड ऑन करतो आणि मग सोडता काहीच येत नाही. करेक्ट, एक तर आपण खूप जास्त होल्ड ऑन करतो किंवा आपल्याला काहीच कुठंच जायचं नसतं, लाईक काहीच नाही बघायचं किंवा सगळंच बघायचं. ओके, तर ह्याच्यासाठी 2 उत्तरं. पहिले तर आपल्याला ना इंडियन एज्युकेशन सिस्टममध्ये बाकी काही शिकवलं असेल पण रिव्हिजन करून 10 मार्काचा प्रश्न आणि 2 मार्काचा प्रश्न सेम टॉपिकवर लिहायला शिकवलं आहे. राईट, करेक्ट. सो तेच ॲप्लिकेबल आहे इथे की कुठंतरी ओके ही गोष्ट माझ्यासोबत झाली आहे, तर ह्याची समरी काय आहे, याच्यातला लेसन काय आहे, ह्याच्यातनं मला काय शिकायला मिळालं. आपण काय करतो, एकदा त्याच्यात घुसलो की मग गो विथ द फ्लो करतो. आपल्याला बॅलन्स हवा आहे. सुरुवातीला गो विथ द फ्लो, पण फक्त गो विथ द फ्लो नाही. म्हणजे एक्झाम्पल द्यायचा म्हटला तर मी जर ओशनमध्ये बोट घेऊन गेले, राईट, बिगिनिंगमध्ये आय विल जस्ट गो विथ द फ्लो, पण नंतर तर मला बोटला डिरेक्शन द्यावी लागेल ना. तर बिगिन विथ दॅट की अच्छा आय विल रिमेंबर द एंटायर थिंग. मग हळूहळू त्याच्यातली समरी आपल्याला काढायची आहे आणि मग डिसाईड करायचं की लेट गो काय करायचं आहे. आता कमिंग टू झालं, समरी झाली, पण या समरीमधनं काय ठेवायचं आणि काय नाही ठेवायचं. तर ना एक बेसिक ह्युमन टेंडन्सी आहे जी सगळ्यांमध्ये असते, माझ्यातही आहे आणि तुमच्यातही आहे, विच इज बेस्ड ऑन सर्वायवल. आपण त्याला सर्वायवल मेकॅनिझम म्हणूया. की अगदी खूप पहिलेपासून आपल्याला निगेटिव्ह गोष्टी जास्त लक्षात राहतात किंवा लक्षात ठेवाव्या लागतात बिकॉज दे कम ऑन आवर सर्वायवल. कारण जर ते लक्षात नाही ठेवलं, फॉर एक्झाम्पल हे पॉयझनस आहे आणि हे आपण खाल्लं तर दॅट इज गोइंग टू बी हार्मफुल फॉर अस. आता यामुळे आपल्याला फक्त निगेटिव्ह लक्षात राहतं किंवा अगदी फक्त पॉझिटिव्ह. आपल्याला करायचं आहे कॉम्बिनेशन. तर एकदा समरी झाली की समरीला सुद्धा मी डिस्ट्रीब्यूट करू शकते की समरीमध्ये ह्या निगेटिव्ह गोष्टी आहेत, ह्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत. तर निगेटिव्ह गोष्टीमधनं मला काय शिकायला मिळालं आणि पॉझिटिव्ह गोष्टीमधनं मला स्वतःबद्दल काय छान मिळालं. ओके, ह्याच्यातनं माझी काय ॲडिशन झाली पॉझिटिव्हमधनं आणि निगेटिव्हमध्ये जे सबस्ट्रॅक्ट झालं त्याच्यातनं काय शिकायला मिळालं.
ह्या 2 गोष्टी मी केल्या तर मला कुठेतरी कळेल हाऊ टू रिकॅप, राईट, आणि कसं पुढे घेऊन जायचं आहे. ह्या पूर्ण पॅरेग्राफला जर समराईज करायचं असेल, पहिले आपलं शिक्षण यूज करायचं आहे की 10 मार्कांच्या प्रश्नाला 2 मार्कात कन्वर्ट करायचं आहे. ती समरी झाली की त्या समरीमधनं आपण पॉइंटर्स काढणार आहेत, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पॉइंटर्स काढले तर निगेटिव्हमधनं काय शिकायला मिळालं आहे आणि पॉझिटिव्हमुळे काय ॲडिशन झाली आहे जी चांगली आहे. दॅट्स इट. हे 10 मार्काचं आणि 2 मार्काचं म्हणल्यामुळे मला जास्त रिलेट झालं. आणखी नाही म्हणजे रिकॅपच्या बाबतीतली आयदर आपण खूप जास्त ऑप्टिमिस्टिक असतो, म्हणजे वर्षभरात काहीतरी एक असा एक मोठा प्रसंग किंवा चांगली गोष्ट झालेली असते आणि मग ती सगळी ओव्हरशॅडो करते पूर्ण वर्षाला, की काय लग्न झालंय समजा कोणाचं, की बेस्ट गोष्ट झाली माझ्यासोबत यावर्षी, लग्न झालंय माझं आणि तेवढंच लक्षात आहे आणि बाकी गोष्टींकडे आपण ओव्हरशॅडो करतो. मग एखादी चांगली गोष्ट आणि कदाचित काहीतरी एक वाईट घटना असू शकते, काय माझं यावर्षी मला फायर केलं आणि पण इतर चांगल्याही गोष्टी झाल्या. तर असा एखादा प्रसंग गेल्या वर्षभरात झालेला, त्या जो आपण रिकॅप करतो आहे त्याला कसा ओव्हरशॅडो नाही करू देणार. कारण असतात ना असे प्रत्येक टप्पे असतात जे कदाचित एका इव्हेंटने आपण अख्खं वर्ष, की नाही गेल्या वर्षी माझ्यासोबत हे झालं, घाणेरडं वर्ष होतं, मला नाही आवडत हे वर्ष, किंवा अरे 2024 काय वर्ष होतं, या वर्षी माझं प्रमोशन झालं, माझं लग्न झालं, असं काहीतरी झालं. तर तसं फक्त एक इन्सिडेंट घेऊन पूर्ण वर्ष कसं नाही जज करायचं, की तसं केलेलंही चालेल. ओके, सो मी ना ह्याला एक एक्झाम्पल देते. तर हे जस्ट लास्ट वीकच्या एका सेशनमध्ये झालं दॅट क्लायंटला असं वाटत होतं की पूर्ण वर्ष झालं आहे 2024मध्ये मी केलं तर काय केलं, मी काहीच नाही केलं आहे आणि माझ्या लेवलची जी लोकं आहेत त्यांनी सगळं काही केलं आहे, राईट. त्यांनी हे पण केलं, ते पण केलं, त्यांच्या इंस्टाग्रामवर असल्या मस्त स्टोरीज आणि रील्स आहेत, त्यांना वेळ कसा मिळतो, राईट. आणि आपण त्या पर्स्पेक्टिव्हने बघत असतो की कुठंतरी बिकॉज लोकांनी सगळं केलं आहे याचा अर्थ मी काहीच नाही केलं आहे. तर कुठंतरी आपल्याला ते तोडायचं आहे की एकतर आर किंवा पार, राईट. दोन्ही गोष्टी असू शकतात की मी काही गोष्टी ट्राय केल्या आहेत आणि काही गोष्टी माझ्याकडनं नाही झाल्यात. आता हेच आपल्याला इथे अप्लाय करायचं आहे की फॉर एक्झाम्पल काहीतरी माझ्यासोबत निगेटिव्ह झालं, एक आपल्याला हॅबिट घालायची आहे, कॉन्शियसली स्वतःला विचारायचं की ओके मला फक्त हे आठवतं आहे. आपण जेव्हा हे म्हणतो ना की मला वाटतं की पूर्ण वर्षात फक्त हीच एक गोष्ट झाली आहे, फक्त कधीच काही नसतं. ओके, इंडियामध्ये भारतात आपल्या जेवणात सुद्धा फक्त पोळी कधीच नसते. आपल्याकडे पोळी असते तर भाजी असतेच असते, किंवा पराठा असेल तर पराठासोबत दही लोणचं काहीतरी असेल. काहीही मोठं असेल ते पॉझिटिव्ह असू दे किंवा निगेटिव्ह, त्याच्या आजूबाजूला झालर काही ना काही असेल, आपण फक्त ती विसरून जातो. सो थोडीशी आपल्याला सवय टाकायची की नाही मला आत्ता असं वाटतं की फक्त हेच झालंय, तर लेट मी जस्ट आस्क माय सेल्फ, मी विसरतीये का, दुसरं काही झालं होतं का. असं होऊ शकतं की त्या दिवशी मी फायर झाले पण त्याच दिवशी मला जिला डेट करायचं होतं तिने होऊन शी सेड येस, राईट. सो असंही होऊ शकतं. बट आत्ता फायरिंग इज बिकमिंग व्हेरी इम्पॉर्टंट. ऑर इट कॅन बी समथिंग व्हेरी टायनी की मी त्याच दिवशी फॉर एक्झाम्पल एक हॅबिट बिल्डिंग सुरू केली होती. आपण एक्सरसाइजबद्दल बोलत होतो, तर एक्सरसाइज मी त्या दिवशी सुरू केलं होतं आणि मी 4 दिवस कन्सिस्टंटली केलं होतं. मला ते आठवत नाही बिकॉज इट्स सच अ टायनी थिंग ना, आणि इतकं मोठं झालं की मी फायर झाले. बट जर मी ते थोडासा वेळ घेतला आणि मी आठवण करायचा असा थोडासा प्रयत्न केला, गोइंग टू रिअलाइज की अरे त्या दिवशी मी फायर झाले पण त्या दिवशी मी एक्सरसाइज तरी सुद्धा केलं, आणि ते मोटिवेशन आणि ते डिसिप्लिन त्यामुळे आज सुद्धा मी करू शकते. तर मी आय लॉस्ट समथिंग बट ॲट द सेम टाइम आय गेन्ड समथिंग व्हेरी इम्पॉर्टंट, पण ते ओव्हरशॅडो झालं. तुम्ही म्हणाला तसं मला तर ते इंटरेस्टिंग वाटतं की समजा आपण हॅबिट फॉर्मेशन म्हणतोय आणि वेगवेगळे पिलर्स म्हणतोय, तुम्ही लिटरली काय काय छोटे छोटे जर आपण म्हणजे आपण जे बोलतो की यू क्रिएट स्मॉलर विन्स, तर तुमचे छोटे छोटे विन्स जरी लिहिले तरी इट कॅन बी व्हेरी, म्हणजे ते तुम्हाला खूप एनकरेजिंग असू शकतं. फक्त आपण छोटे छोटे विन्स विसरलेलो असतो मे बी, आणि ते कुठेतरी तू म्हटलास तसं इंस्टाग्रामच्या स्टोरीवरती दिसेल, कुठेतरी एक एक्सरसाइजची स्टोरी दिसेल, कुठेतरी एक कुक केलेली स्टोरी दिसेल आपल्याला. आपणच आपले काय म्हणतात त्याला खाणीतनं हिरे शोधायचे. ऍब्सोल्युटली. आणि ह्याच्यासाठी तर अगदी फोटो गॅलरी बघणं हा सगळ्यात बेस्ट हे आहे, कारण आजच्या जगात आपण सगळ्या गोष्टींचे फोटो काढतो. आता फोटो गॅलरीवरच आलोय तर, कारण आता दिसायला लागलेत ना सगळ्यांचे इंस्टाग्रामवरती त्यांचे इयर अँड रिकॅपचे व्हिडिओज वगैरे दिसायला लागतात आणि असं वाटायला लागतं की अरे यार यांचं वर्ष कसं हॅपनिंग होतं, आणि आता मग मी गॅलरी स्क्रोल करणार आणि मला असं वाटणार अरे यार माझ्या वर्षी काहीच झालं नाही, मग मी जानेवारीत काय केलं, मी फेब्रुवारीत काय केलं, आणि मग आपण सतत कम्पेअर करत जातो.
तर रिकॅप Yeah. वगैरे तर ओके आहे, छान आहे, पण मी ज्यावेळेस रिकॅप करतो त्यावेळेस मी फक्त माझा रिकॅप करतो आणि थांबतोय, पण मला लोकांनी केलेला पण रिकॅप दिसतोय ना. मग त्यांच्या इंस्टाग्रामवरती दिसतंय की अरे यार हा इथे गेला होता फिरायला, मग त्याचं हे झालं, मग काहीतरी त्याच्या आयुष्यात चांगलं झालं. तर हा रिकॅप करत असताना सतत ते इतर लोकांसोबतचं कंपॅरिझन पण खूप कॉमन आहे आणि इंस्टाग्राम आणि ते आता ट्रेंडिंग रील फॉर्मॅट्समुळे तर ते आणखीन कॉमन झालेलं आहे. मग इट्स अ नॉर्म ना आता काहीतरी रिकॅपची रील नाही टाकली असं कसं, हा वाला झोन आहे ना आता. तर हे करत असताना कम्पेअर करायला स्वतःपासून कसं थांबायचं? मी हसले कारण मला एकदम एक्झाम्पलच आठवलं. अगेन लास्ट 2 वीक्समधलीच गोष्ट आहे. क्लायंटने हे क्लायंटच्या कॉन्फिडेन्शियलिटीमधलं आहे आणि क्लायंटला विचारून शेअर करते मी. सो क्लायंट वॉज लाईक की आलिया भट आणि माझं वय सेम आहे, ओके, आणि मी खूप हुशार आहे. तिला बघून मला असं वाटतं की अरे बापरे, तिने किती काय काय अचीव केलं आहे. तिचं करिअर परफेक्ट आहे, तिचं मूल झालं आहे, तिचं पार्टनर आहे, सगळं काही परफेक्ट आहे, आणि मी अजून पार्टनर शोधते, करिअरमध्ये काही मला सापडत नाही आहे, काय चाललं काय. सो कंपॅरिझनला काही सीमा नाही आहे, राईट. कंपॅरिझन म्हणजे, आणि अगदी आता आपल्या बाउंड्रीज ज्या आहेत वर्ल्डमध्ये त्या इतक्या ब्लर झाल्या आहेत कुठेतरी की आपल्याला हे लक्षातच राहत नाही की अरे सगळ्यांचे स्टार्टिंग पॉईंट्स वेगळे आहेत, राईट. की आता फॉर एक्झाम्पल आलिया भटचा स्टार्टिंग पॉईंट कुठे आणि एका मिडलमॅनचा स्टार्टिंग पॉईंट कुठे, राईट. कंपॅरिझनच नाही आहे. माझ्यासाठी जी गोष्ट खूप छोटीशी असू शकते ती दुसऱ्यासाठी खूप मोठी असू शकते. तर ह्याच्यासाठी ना माझी एक मैत्रीण होती आणि तिची आई तिला सांगायची, आणि मला ते अजूनसुद्धा आठवत आहे की जेव्हा तुम्ही ह्याच्याकडे बघता की तुमच्यापेक्षा जास्त बेटर लोक कशी करतायत, तुम्हाला हेही बघायचं आहे की जी लोक मागे सुटली आहेत त्यांचं काय चाललंय, राईट. आपण काय करतो, फक्त एकीकडेच बघतो, राईट. अरे दोन्हीकडे बघायचं आहे ना की काय सुटलंय, पण ॲट द सेम टाइम काय आपलं बेटर झालंय ॲज कम्पेअर्ड टू अदर्स. हा झाला पहिला मुद्दा, जर कंपॅरिझन करायचं असेल तर. दुसरी गोष्ट म्हणजे आयडियल सिच्युएशन ही असेल की आपण कम्पेअरच करायला नको, पण खरं तर आपण माणूस आहोत अँड ह्युमन बिईंग आहोत. आणि ते असं तर आपल्या होणार नाहीये. कल्चरमध्ये आहे ना, म्हणजे Yes. 2 सिबलिंग जरी असतील तरी Yes. त्यांची घरापासून तुलना व्हायला लागते. Correct, तर ते correct. आहे आपल्याकडे ते, तर ते असं कसं जाईल ते? येस, ॲब्सोल्युटली. आत्ता आईचा कॉल आला होता जस्ट बिफोर दिस, अँड शी वॉज लाईक की अगं तू सगळं करते पण तुझं जेवणाचं ना अजून सुद्धा बघ तुझी बहीण किती छान करते. इट इज नेव्हर गोइंग टू एंड, हो, राईट. हो. ॲब्सोल्युटली. सो कंपॅरिझन होणार, पण मग कंपॅरिझन करताना इकडची बाजू आणि तिकडची बाजू बघणं महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा कंपॅरिझन आपल्या मनाला लागायला लागतो ना, तर थोडासा हा सायकोलॉजिकल कन्सेप्ट आहे पण इम्पॉर्टंट हो. आहे की जेव्हा आपल्याला मनाला लागतंय ह्याचे 2 कारणं आहेत. एक, ते परत परत आपल्यासोबत कंपॅरिझन होत आहे एक्सटर्नली, आणि कुठंतरी आपला जो स्वतःवरचा विश्वास आहे, द इंटरनल सेल्फ कॉन्फिडन्स, त्याला आपण सेल्फ एस्टीमसुद्धा म्हणू शकतो, तो सुद्धा डाऊटफुल आहे, तो सुद्धा खूप डगमगतोय. जर कंपॅरिझन तुम्हाला जास्त त्रास देतोय याचा अर्थ तुमचा स्वतःचा विश्वास जो आहे स्वतःवरचा तो सुद्धा कुठे डगमगलेला आहे. सो जर तुम्हाला कंपॅरिझन अफेक्ट नको करायला हवं असेल, देन फर्स्ट आपल्याला स्वतःला खंबीर करायचं आहे, स्वतःतला विश्वास वाढवायचा आहे की ओके ठीक आहे लोकांचं चालू आहे, पण मला माझ्याबद्दल काय वाटतं, आणि याच्यात हा रिकॅप खूपच महत्त्वाचा आहे, राईट. ॲब्सोल्युटली, येस. मला आता तुम्ही म्हणाला ना कंपॅरिझनवरती, मला एक मॅगी ॲनॉलॉजी आठवते की जेव्हा आपण काही खायला नाही म्हणून दुपारी काही बनवता येत नाही म्हणून केलेली मॅगी, त्या मॅगीची एक टेस्ट धरा. त्याचनंतर आपण काय बॅचलर पॅडमध्ये आहोत, काही नाही, रात्री 3 वाजता खडखडत उठलेत सगळे आणि सगळ्यांना भूक लागली आणि काही नाही, ती मॅगी. त्याच वेळेला तुम्ही पहाडी एरियात पूर्ण चढून गेलाय, सगळं करून खाल्लेली मॅगी तीच आहे, पण त्याची टेस्ट वेगळी लागते. मग आता जर कम्पेअर केलं तर काय, सो आपल्याला जे मिळालंय ते वेगवेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये, वेगवेगळ्या सिनारिओज, वेगवेगळ्या टेक्स्चरवरती ते काही ठिकाणी ते छान असणार आहे, काही ठिकाणी वाईट असणार आहे. सो त्यामुळं ती गोष्ट पर्टिक्युलरली वाईट होत नाही. आपण ते, म्हणजे मला तर आठवत नाही एक्झॅक्टली त्याचा एंड काय होता त्या ॲनॉलॉजीचा, बट आय फेल्ट लाईक की सेम गोष्ट वेगवेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये ती छान असू शकते की वाईट असू. त्यामुळे आपण त्याच्याकडे आउटराईट ब्लॅक अँड व्हाईट नाही बघितलं पाहिजे. एक्झाम्पलच आठवत आहे, कारण का आय थिंक हे प्रत्येकाला रिलेट होण्यासारखं आहे. 2023मध्ये आपल्याला जर इन्क्रिमेंट नाही मिळाले तर आपण दुःख बघितलं असतं की शेट यार मला 5% इन्क्रिमेंट मिळाली. 2024मध्ये 5% इन्क्रिमेंट मिळाली तर लोक असे आहेत की आता जॉब नाही गेला, ले ऑफमध्ये मला काढलं नाही. दॅट कॅन ऑल्सो बी, म्हणजे आता कारण का मला जाणवतं की माझ्या एकच वर्ष बदललंय. एकच वर्ष बदललंय. आजूबाजूला हे लोक म्हणतात की येस आय स्टील हॅव माय जॉब, आय एम फील, म्हणजे ग्रॅटिट्यूड दाखवतात की आय एम स्टील हॅव जॉब.
आणि ही किती छान गोष्ट आहे ना, म्हणजे फक्त आपला दृष्टिकोन बदलला आहे, राईट? दृष्टिकोन बदलला तर गोष्टी बदलू शकतात. तीच गोष्ट जी पहिले खूप ब्लॅक वाटत होती ती व्हाईट नाही वाटणार, पण ती ग्रे नक्कीच वाटू शकते, राईट? सो अगदीच जर रिकॅप करताना आपल्याला असं वाटलं की आपला पर्स्पेक्टिव्ह इथे खूप जास्त निगेटिव्ह होतोय, थोडंसं पॉज घ्यायचं. सगळं चॉईस आहे, राईट? हो. आपण कुठेतरी तो पॉज घेतला आणि स्वतःला विचारलं की अरे इतकं निगेटिव्ह नाही बघायचं किंवा इतकं पॉझिटिव्ह नाही बघायचं, थोडंसं मध्ये येऊया, तर इट कॅन हेल्प. बापरे. आता मग जर ऑलमोस्ट आपण फ्युचरकडे चाललोय, तर आपण मगाशी म्हटलो की जर तुमची सेल्फ बद्दलची आयडिया डगमगली असेल थोडी, तर तुम्ही कंपॅरिझन मध्ये स्वतःला अफेक्ट करून घेता. तर ज्यावेळेस आपण इंट्रोस्पेक्ट म्हणतो, म्हणजे इंट्रोस्पेक्शन कसा असा जड शब्द वाटतो ना, की इंट्रोस्पेक्शन करायचं, आत्मपरीक्षण वगैरे असा Yes. मराठीत त्याचा अर्थ होतो. तर इंट्रोस्पेक्शन किंवा आत्मपरीक्षण वगैरे ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस नेमकं काय अपेक्षित असतं? म्हणजे इंट्रोस्पेक्ट केलं ओके, म्हणजे ते ऐकायला छान वाटतं, कूल वाटतं, ग्रेट वाटतं, जड वाटतं, मान्य. पण नेमकं काय करायचं असतं? म्हणजे या सगळ्यामधनं, म्हणजे ह्या सगळ्याचा खरं तर उपयोग स्वतःला पुढच्या वर्षी होण्यासाठीच खरं तर आहे ना. म्हणजे मी आता माझ्या आयुष्याच्या टप्प्यावरती इथे आहे, हे माझं वर्ष या प्रवासात इथपर्यंत आलंय आत्ता, आणि मी इथपर्यंत पोचल्याचा अंदाज घेण्यासाठीच हे टूल आहे. तर ज्या काही गोष्टी वर्षभरात झाल्यात त्याचा अंदाज घेऊन, आधार घेऊन जर मला इंट्रोस्पेक्ट करायचं असेल तर कसं केलं पाहिजे? इंट्रोस्पेक्शन हे खूप मोठं नाही आहे. इंट्रोस्पेक्शनची सुरुवात आपल्यासाठी वेळ काढण्यापासून होते. आपल्यासाठी वेळ काढला की ती खूपच अशी प्रोसेस आहे ना, की ॲटलिस्ट भारतीयांसाठी तरीसुद्धा की थोडंसं मी आउट ऑफ द टॉपिक जाते, पण ना एक कन्सेप्ट असतो सायकोलॉजीमध्ये, कलेक्टिव्ह अनकॉन्शियस. ओके, तर कलेक्टिव्ह अनकॉन्शियस म्हणजे काय, की आपल्या अनकॉन्शियसमध्ये काही भाग असा असतो जो कल्चरली आपल्याकडे आलेला आहे. तर अच्छा. ॲटलिस्ट भारतीयांमध्ये बिकॉज ऑफ द मेडिटेशन, द योगिक सिस्टम दॅट वी हॅव, आपल्यात ती एक स्किल आहे की ओके, स्वतःसोबत कसं राहायचं. फक्त आपण ती खूपच विसरून गेलोय रोजच्या दुनियादारीमध्ये आणि ह्याच्यात आणि त्याच्यात खूप हसलमध्ये असतो आपण. हो. तर जर आपण स्वतःसाठी वेळ काढला आणि बसलो आणि 2 डीप ब्रेथ्स, थोडंसं आजूबाजूला मी बघतीये, मी ह्याचे स्टेप्स सुद्धा देते जर करायचं असेल हो, कोणाला. हो, हो. फॉर एक्झाम्पल, सकाळची वेळ आहे किंवा संध्याकाळची, राईट? मी टेरेसमध्ये जाऊन बसतीये, माझ्या हातात छान चहाचा ग्लास आहे किंवा कॉफीचा. मी चहा पितीये आणि मी बघते की अरे झाड आहे माझ्यासमोर, पक्षी येत आहेत. पक्षीचा रंग काय आहे, झाडाचा रंग काय, अरे हा हिरवा आहे पण हा इतका हिरवा नाही आहे. ओ फूल यायला लागलंय. ओ मला ना गाडीचा आवाज येतोय. मी काय करते या मोमेंटमध्ये, माझे जे सगळे सेन्सरी ऑर्गन्स आहेत त्यांच्यावर लक्ष देते, राईट? आणि दॅट हेल्प्स मी बी माइंडफुल. ओके, की मी अगदी या मोमेंटमध्ये आहे. एकदा मी या मोमेंटमध्ये आली, हा झाला माझा भाग 1 ऑफ इंट्रोस्पेक्शन. सुरू होतो भाग 2, की ओके आता मी आली आहे या प्रेझेंट मोमेंटमध्ये. आणि येतो दुसरा भाग की ओके, तुला कसं वाटतंय आज, काय चाललंय तुझं. आपण जे बोललो ते थोडंसं डिस्कशन. जर असं वाटलं की ह्याच्यातनं काहीतरी मला लेसन मिळतोय किंवा हे थॉट्स परत परत येत आहेत, होपफुली थेरपीसुद्धा सुरू आहे, सो लिहून ठेवलं आहे की अच्छा हे ना मला डिस्कस करायचं आहे किंवा ह्याबद्दल ना परत उद्या विचार करायचा आहे. हे झालं की परत माइंडफुलनेस थोडासा, की अगदी छान ओके वारा येतोय किंवा सनराईज होतोय किंवा सनसेट होतोय, छान ते मी ऑब्झर्व करते. ते झाल्यावरती इंस्टाग्राम इकडून फोटो काढते, राईट? झाल्यावरती, मध्ये नाही. दॅट कॅन बी द बिगिनिंग अँड दॅट कॅन बी 70% ऑफ इंट्रोस्पेक्शन डन अँड डस्टेड. आता ह्याच्यात तुम्ही चेंजेस करू शकता तुमच्याप्रमाणे. तुम्हाला लिहायला आवडतं, ग्रेट, लिहायला सुरुवात करा. तुम्हाला लिहायला नाही आवडत, व्हॉट्सॲप हे फक्त एकमेकांशी गप्पा मारण्यासाठी नाही आहे, स्वतःसाठी सुद्धा वापरला जाऊ शकतो. स्वतःचा ग्रुप बनवून तिथे ऑडिओ नोट्स सेंड करा स्वतःला, सोपं आहे, राईट? खूपच सोपं आहे. ऑडिओ नोट्स सेंड करा, अगदी स्वतःचे व्हिडिओ रेकॉर्ड करा आणि ते बघा, राईट? आपण सगळं करायला रेडी असतो, आपण नेटफ्लिक्सवर व्हिडिओज बघू शकतो, तर आपण स्वतःसाठी वेळ काढून ते का नाही करू शकत, राईट? इट्स ॲब्सल्युटली पॉसिबल. वाव, हे इंटरेस्टिंग आहे. त्या आपली आई वर्षातनं एकदा तरी सगळं घर झाडून काढते, सगळे कपाट उघडून त्यातले सामान काढते आणि दरवर्षी मला कळत नाही हे असं कसं होतं की दरवर्षी काहीतरी अरे आपल्याकडे हे सापडतं काहीतरी नवीन. हे तसं आहे, मला असं वाटतंय Yes, yes. की आपणच आपल्या ह्या कपाटं उघडून ना जरा एकदा झाडून धुळू काढली पाहिजे बाहेर. सर्व्हिसिंग करणं गरजेचं आहे. अगदी अगदी सर्व्हिसिंग इज द एक्झॅक्ट वर्ड. स्वतःची सर्व्हिसिंग करणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर वाटतंय की रोज 15 मिनिटं काढणं शक्य नाही आहे, इट्स ओके. आठवड्यातनं अर्धा तास, राईट? महिन्यातनं 1 दिवस, पण 1 दिवस पूर्ण असं बसणं थोडंसं इम्पॉसिबल वाटतं मला. सो अर्धा तास आठवड्यातनं एकदा काढणं इज नॉट दॅट डिफिकल्ट. अगदी डुएबल आहे. अगदी स्टार्ट विथ 10 मिनिट्स.
फॉरगेट इट, स्टार्ट विथ 5 मिनिट्स. ओके, सगळं झालं आहे कामानंतर 2 मिनटं बिफोर आय लिव्ह फ्रॉम वर्क टू अदर वर्क ॲट होम, राईट. 5 मिनटं काढू दे मला, मी 5 मिनटं स्वतःसोबत बसू दे, फक्त ते 5 मिनटं. इट कॅन मेक अ ह्यूज डिफरन्स. हे खूप खरं आहे. म्हणजे मी मध्ये एक एक्सरसाइज चालू केला तर स्वतःसोबत की मी फक्त डिजिटल टाईम कमी करायचा प्रयत्न करत होतो, ते होत नाही आहे माझं. मी म्हटलं की सोपं करूया आपण, नॉन डिजिटल टाईम मोजायला लागूया. मी फोनपासून 15 मिनटं लांब राहिलं की सेलिब्रेट केलं आणि मला लक्षात आलं की ती 15 मिनटं जी फोनपासून लांब आहेत ना, ती मी माझ्यासोबत स्पेंड करतो. अदरवाईज ती होतच नाहीत. कॉन्स्टंटली काहीतरी फोन किंवा डिजिटल डिव्हाइसकडे लक्ष आहे ते. करेक्ट करेक्ट. मलाही स्वतःसोबत वेळ घालवण्याची कॉन्सेप्ट एवढी इंटरेस्टिंग वाटते ना, म्हणजे कारण दिवसभर आपण वेगवेगळ्या कामांमध्ये असतो ना. एकतर घरी गेल्यानंतर घरची लोकं असतात, ऑफिसमध्ये आल्यानंतर वेगळी ती सेट ऑफ लोकं असतात आणि मग त्यांच्यासोबत परत नेटवर्किंग आणि तुमची रोजची कामं करायची असतात. परत घरी गेल्यानंतर परत एक वेगळी सेट ऑफ लोकं असतात. तर स्वतःसोबत ना असा वेळ मिळतच नाही, असा जो काय असा डेडिकेटेड वेळ असतो. माझं घर ऑफिसपासून एक साधारण एक अर्धा तास वगैरे लांब आहे. तर मला हे खूप आठवतं की ज्या वेळेस मी गाडीवर येताना कोणाशी फोनवर बोलत येतो ना, त्यावेळेस माझी भयानक चिडचिड होते. आणि ज्यावेळेस मी माझाच एकटा ड्राईव्ह करत होतो, तर जो काही अर्धा तास मला माझा मिळालेला असतो ना, त्यात मग माझं पूर्ण दिवसभराचं प्लॅनिंग झालेलं असतं. संध्याकाळी घरी जाताना माझी एक दिवसभराची रिव्हिजन झालेली असते. मला स्वतःला सेटल डाऊन होण्यासाठीचा वेळ मिळालेला असतो. तर ज्यावेळेस आपण स्वतःसोबत वेळ घालवणं, यासाठी मला नाही वाटत काहीतरी असा वेगळा वेळ काढण्याची पण गरज आहे. आता माझ्यासाठी माझा तो ट्रॅव्हल टाईम आहे की ज्यावेळेस मला माझं एक वेळ मिळतो, स्वतःसोबत घालवता येतो, स्वतःसोबत गप्पा मारता येतात आणि एक थोडीशी सॅनिटी मिळते. हे ज्यावेळेस नाही घडत ना, त्यावेळेस मग खूप तिळपपड होतो. एक्झॅक्टली. नाही, ॲब्सोल्युटली. म्हणजे तू म्हणालास ना, मला असं लक्षात येतं की ज्यावेळेला मी काही, तू फोनवरती बोललास, म्हटलं मी जेव्हा ऑफिसमधनं घरी येत असतो आणि मी म्युझिक बंद करतो, पॉडकास्ट ऐकत नाही, काही नाही, तेव्हा मी माझ्याशी बोलायला लागतो आणि मला ट्रॅफिकचा त्रास होत नाही, मला ट्रॅफिकचा आवाज येत नाहीत. म्हणजे हॉर्न येतात ऐकू, बट जनरल ट्रॅफिकचा त्रास होत नाही. आणि असं होतं की एक काहीतरी वेगळ्या ती सेरेंडिपिटी आहे खरं तर, वेगळ्या अर्थाने. कधी कधी तुम्ही सूर्यप्रकाश बघायला लागता, पानं फुलं दिसायला लागतात आणि ज्या गोष्टी रोज समोर आहेत तुमच्या, पण त्या दिवशी त्या पॉईंटला, जेव्हा तुम्ही त्या पॉईंटला गेलेला असता, तेव्हा तुम्हाला दिसायला लागतं, अरे ह्याला फुल आलं आहे, अरे आपल्या शेजारी कोणीतरी नवीन राहायला आलं आहे, अरे हा मुलगा मोठा झाला रे, हा परवापर्यंत ओरडायचा आता एकदम मोठा. म्हणजे आपल्याला लक्षातच येत नाही की आपल्या शेजारी राहणारा 6 महिन्याचा मुलगा आता 1.5 वर्षाचा झाला आणि तो चालायला लागला. हे रोजच्या धडपडीत रोज बघतोय आपण, पण लक्षच नसतं. पण तुम्ही म्हणाला त्या पॉईंटला जर गेलो, तो जर चष्मा घातला, तर सगळ्याच्या आजूबाजूच्या गोष्टी दिसायला लागतात, ज्या अदरवाईज त्या पोल्युशनमध्ये दिसत नाहीत, विचारांच्या पोल्युशनमध्ये. अगदीच. म्हणजे छोटीशी गोष्ट आहे की आपण रोज मिररमध्ये बघतो, आपण छान तयार होतो, हे करतो ते करतो आणि फटाफट निघतो. किती वेळा आपण 2 मिनटं घेतो आणि स्वतःकडे बघतो, राईट. आपण बघितलं तर मॅक्स काय बघणार, अरे हे बरोबर नाही आहे, ते बरोबर नाही आहे, इथे हे झालंय, तिथे ते झालंय. कधी आपण स्वतःच्या डोळ्यांमध्ये डोळे घालून बघतो आणि कशी आहेस, कसा आहेस, काय चाललंय, जस्ट दॅट वन मोमेंट, राईट. आपल्याला ते इतकं नाहीसं झालंय आता की आपल्याला ते वियर्ड वाटायला लागतं की हे काय चाललंय. राईट. इट्स नॉट वियर्ड, इट्स जस्ट यू स्पेंडिंग टाइम विथ युअर सेल्फ. ॲब्सोल्युटली. मग किती अंडररेटेड वाटतं ना स्वतःसोबत वेळ देणं, आणि इट कॅन बी व्हेरी हेल्पफुल. आता जसं आपण आता रिकॅपबद्दल बोलतोय ना, तर झाला म्हणजे साधारण एक अंदाज आला की आता काय काय केलं पाहिजे या गेल्या वर्षासाठी. मग त्याच्यावर मग अर्थात ज्यांना जितका वेळ घालवणं शक्य आहे तितकं घालवला तर एक अंदाज येतो, इंट्रोस्पेक्ट करता येतो. पण हे सगळं याच्यासाठी एक आता पुढचं वर्ष कसं जायला पाहिजे याचं प्लॅनिंग करायचं. नवीन वर्ष म्हटलं, नवीन वर्षाचं गोल सेटिंग करणं म्हटलं ना, की असे मला वाटतं काहीच्या म्हणजे ठरलेल्या लिस्ट असतात की पुढच्या वर्षीपासून ठरवून व्यायाम करायचा आहे, व्यवस्थित खायचं आहे, स्वतःला वेळ पुस्तकं द्यायचा वाचायची आहे, आहेत. पुस्तकं ठरलेली असतात, लिस्ट रेडी असते लोकांकडे. माझी होती गेल्या वर्षी. तर अशी पुस्तकांची यादी तयार असते. मग कुठल्या कुठल्या ट्रॅव्हल ठिकाणी डेस्टिनेशन्सला जायचं त्या लिस्ट रेडी असतात. आणि आत्ता जर त्या लोकांनी त्या लिस्ट पाहिल्या तर त्यातलं काय म्हणजे अर्ध्या गोष्टी पूर्ण झालेल्या नसतात. तर ज्यावेळेस आता हा सगळा रिकॅप केला आणि आता पुढच्या वर्षाकडे आपण चाललोय, तर रिअलिस्टिक गोल कसे सेट करायचे जे अचिवेबल असतील, होऊ शकतील. कारण अल्टिमेटली मग नाहीतर काय होतं, गेल्या वर्षीचा रिकॅप पाहिला की अच्छा मग गिल्टच यायला लागतं की मी एवढं ठरवलं होतं, ह्यातलं काही झालं नाही, आता पुढच्या वर्षी जायचंय परत हेच बॅगेज घेऊन आणि माहिती आहे की हे होणार नाहीये. आता मी जे बोलणार आहे ते थोडंसं खटकू शकतं, पण खूप महत्त्वाचं आहे. आपण ना खरं तर गोल सेट करतो ते सोसायटीमध्ये फिट होण्यासाठी.
आपण गोल सेट करताना स्वतःला हे विचारतच नाही की मला हे खरंच करायचं आहे का, मी हे खरंच करायला ॲक्शन घेणार आहे का. आपण काय करतो, हां नाही सगळेजण गोल सेट करतायत, मी पण गोल सेट करते अँड दॅट्स इट. मी हे स्वतःला विचारलंच नाही मी खरंच इतकी पुस्तकं वाचणार आहे का, मला हे नाही जमणार आहे. आपण त्याला रियालिटीशी कनेक्ट करतच नाही, कारण आपला हेतूच नसतो टू ॲक्च्युली डू इट, राईट. आणि हे खूप महत्त्वाचं आहे. आपण म्हणतो की हेतू आहे, पण खरंच आहे का. नसण्यातही काही प्रॉब्लेम नाही आहे. असंही होऊ शकतं की 2024मध्ये तुम्ही खूप हसल केलं आहे आणि आयुष्य खूप तुमचं डिफिकल्ट होतं, तर 2025मध्ये तुम्हाला बिना गोल्सचं जायचं आहे. दॅट इज ओके. ओके, चला तुमचं काहीतरी कॉन्टेक्स्ट आहे, इट इज ओके. पण जर करायचं असेल, जर गोल खरंच सेट करायचा असेल, तर मग आपण ते जेन्युइनली करूया, की स्वतःला विचारूया मी हे ॲक्च्युली करणार आहे का. मला स्वतःला पुस्तकं वाचण्यात इंटरेस्ट आहे का, मला कोणती पुस्तकं वाचायला आवडतात. मी याचा एक एक्झाम्पल देते. लास्ट इयर मी सुद्धा सेट केला होता की अरे मी नेहमी फिक्शन वाचत असते आणि काय आपलं तेच आता काहीतरी आपण एकदम असं इन्साइटफुल वाचूया. आणि मग मला लक्षात आलं की पूर्ण दिवस मी काम करते, मी थकून जाते आणि मला आवडतं फिक्शन वाचायला, काय प्रॉब्लेम काय आहे. सो रिमेंबरिंग की रिअलिस्टिक गोल्स हे कधी पण जास्त आपल्याला बेनिफिशियल असणार आहे. आणि रिअलिस्टिक गोल्स म्हणजे काय, सिम्पल स्वतःला प्रश्न विचारायचा आहे, मी हे खरंच करू शकणार आहे का, मला हे खरंच करायचं आहे का. आणि त्याचं खरं उत्तर पचवायची सुद्धा ताकद ठेवायची, कारण त्याच्यात काहीच चूक नाही आहे. नाही उत्तर सुद्धा ओके आहे. जस्ट बिकॉज कोणा दुसऱ्याचं उत्तर आहे की नाही हा माणूस 10 पुस्तकं वाचणार आहे, अरे पण तोच माणूस तुमच्यासारखं ट्रॅव्हल नाही करणार आहे, तोच माणूस तुमच्यासारखं मे बी त्यांचं हसलवालं वर्ष चालू नाही आहे, राईट. एव्हरीबडी इज ऑन देअर ओन जर्नी. सो कम्पॅरिझन बाजूला सोडून आपल्याला स्वतःला विचारायचं आहे की हे मी करणार आहे. राईट. पण मॅम कधी कधी असं होतं ना की आता फॉर एक्झाम्पल मला 10 किलो वजन कमी करायचं आहे पुढच्या वर्षभरात, तर 10 किलो वजन मी कमी करणार आहे का, तर माझा इनर व्हॉइस म्हणेल गप्पे नाही होणार. पण ॲज अ कॉन्टेक्स्ट मला ते करणं गरजेचं आहे, मला माहिती आहे की ते करणंच गरजेचं आहे. टेक्निकली ते शक्य आहे का, तर हो शक्य आहे, पण मला ते रिअलिस्टिकली वाटतं की मेरे बस की बात नाही हो. तर त्या पॉईंटला कसं गोल सेट केलं पाहिजे, म्हणजे हे गोल सेट केलं पाहिजे 10 किलोचंच का मी ते थोडंसं कमी केलं पाहिजे का ब्रेकडाऊन केलं पाहिजे, काय पद्धतीने त्याच्याकडे बघितलं पाहिजे. करेक्ट. सो दोन्ही करू शकतो ना आपण, की रिअलिस्टिकली मला वाटतं की मी 5 किलो कमी करू शकतो, राईट. आयडियली मी 10 करायला हवं, हे दोन्ही मी लिहिलं. आणि मग दोघांमध्ये गॅप आहे. मला काय वाटतं की मला काम कुठे करायचं आहे की 10 किलो मला कमी करायचं आहे, नाही मेन काम ह्याच्यात करायचं आहे की मला वाटतं मी 5च करू शकते आणि ॲक्च्युली मला 10ची गरज आहे. तर हा जो गॅप आहे तो गॅप का आहे आणि तो मी कसा कमी करू, ह्याच्यात जर मी काम केलं तर दॅट वुड हेल्प, राईट. सो आयडियलिस्टिक गोल आपण अचीव करण्यासाठी नाही ठेवत आहे. आयडियलिस्टिक गोल ह्याच्यासाठी ठेवायचा आहे की रिअलिस्टिक गोल नंतर सुद्धा मी जर्नी करण्याचा प्रयत्न करेल, राईट. की जे आपल्याला म्हणतो ना की पर्सनल ग्रोथ, राईट, तिथे पर्सनल ग्रोथ होते, राईट. आता आपण आयडियलिस्टिक आणि रिअलिस्टिक गोलबद्दल बोलतो, तर त्याच्यात अर्थात त्याचं पुढचं हे येतं की व्हिजन बोर्ड आत्ता आपण बोलतोय, इंस्टाग्रामवरती दिसत आहेत ओंकार म्हणाला तसं, रील्स दिसत आहेत खूप जास्त. ॲज अ बिझनेस म्हणून आपण सगळे त्याच्यावरती काम करतच असतो व्हिजन बोर्डवरती. पण व्यक्ती म्हणून मी व्हिजन बोर्ड जेव्हा तयार करतोय तेव्हा त्याच्यात काय लिहावं, म्हणजे त्याच्यात ॲम्बिशन्स असाव्यात का त्याच्यात माझं रिअलिस्टिक टार्गेट, म्हणजे जसं आपण फायनान्शियल इयरमध्ये असतं की काय बाबा गेल्या वर्षभरात माझा रेव्हेन्यू काय 10 लाखावरनं 20 कोटीवरती गेला, 10 लाखावरनं 20 लाखावरती गेला, आता पुढच्या वर्षी तो 20 लाखाचा असं डबल झाला, तर पुढच्या वर्षी चौपट होईल, असं काय, म्हणजे त्याला काही असे काही त्याला रिअलिस्टिक ठुकताळे बांधावेत का नाही. ते व्हिजन बोर्ड शुड बी मला कुठे जायचं आहे. आणि एकतर व्हिजन बोर्ड हेल्प करतात का, म्हणजे आता इंस्टाग्रामवर सगळेच ते रील्स बनवतात ना की नाही माझ्या गेल्या वर्षीचा हा व्हिजन बोर्ड होता, माझं 80-90% पूर्ण झालं आणि एव्हरीबडी इज फॅन्सिंग अराउंड इट. तर एकतर ते हेल्प करतं का, आणि करत असेल तर मग कसा बनवला पाहिजे व्हिजन बोर्ड. म्हणजे व्हिजन बोर्ड आणि गोल सेटिंग वेगळ्या आहेत का गोष्टी. ओके. खरं तर सगळ्यात अगोदर मी हाच पॉईंट पकडणार आहे की इंस्टाग्रामवर सगळी लोक टाकतायत की 80-90% माझं झालं आहे आणि दॅट लीड्स टू अ फिलिंग ऑफ अरे बापरे सगळ्यांचं होतंय, माझं तर 50% सुद्धा नाही झालं आहे, राईट. म्हणजे मी तर ठरवले होते हे विजन गोल्स आणि झालेत इकडेच, राईट, छानच झालेत, पण दे आर नॉट द सेम. सो इंस्टाग्राम ही रियालिटी आपली नाही आहे, दॅट इज जस्ट द रिअल वर्ल्ड. लेट्स रिमेंबर दॅट. जेव्हा लोक 80-90% म्हणतायत तेव्हा ते खरंच 80-90% झालेत का, किंवा त्यांनी ते बोर्ड्स नंतर क्रिएट केलेत का, आपण त्याच्यात जायचंच नाही, राईट. द पॉइंट इज की लेट्स नॉट टेक दॅट अँड बी लाईक ओके दिस इज द गो टू थिंग.
आता पहिले विजन बोर्ड आणि गोल्स मधला फरक काय. ओके, विजन बोर्ड कशावर येतं की माझी पुढची विजन काय आहे, मला पुढे काय करायचं आहे, आणि ते करण्यासाठी मला जे ॲक्च्युअल टँजिबल गोल्स लागतील. टँजिबल गोल्स म्हणजे काय, जे ॲक्च्युअली मला दिसू शकतात. आय गिव्ह यू एन एक्झाम्पल. मला पोहोचायचं आहे ॲज यू सेड 10 लाखांवरून 20 लाखावरती. हा झाला माझा विजन की मला फायनान्शियली सेक्युअर व्हायचं आहे. आता 20 लाखांपर्यंत पोहोचण्यासाठी मला छोटे छोटे स्मॉलर गोल्स सेट करावे लागतील की अच्छा पहिले मला कामात ह्या गोष्टी करायच्या आहेत, किंवा उलटं 20 लाखापर्यंत पोहोचायचं याचा अर्थ मला असे 2 अप्रेझल्स लागतील, किंवा बिझनेस वाईज असे इतके सारे प्रोजेक्ट्स लागतील. ते प्रोजेक्ट्स मिळण्यासाठी मला काय काय करावं लागेल, ते करण्यासाठी कसे कॉन्टॅक्ट्स लागतील, त्याच्या अगोदर काय स्टेप येते, त्याच्या अगोदर काय स्टेप येतील, आणि मला असं रिअलाईज होईल की सगळ्यात अगोदरची स्टेप आहे की मला उठायचं आहे इथून आणि तो विजन बोर्ड खरंच क्रिएट करायचा आहे, आणि त्याच्यानंतर बसून पहिला पान वाचायचं आहे त्या पुस्तकाचं. दॅट्स इट, राईट. सो विजन बोर्ड हे आपल्याला मदत करण्यासाठी आहे, पण जर तुम्हाला मदत करत असेल तर वापरा. जर त्याचा तुम्हाला प्रेशर येत असेल आणि असं वाटत असेल की अरे बापरे मी खूप काही ठरवलंय, मी खूप ॲम्बिशियस आहे आणि त्याच्यामुळे जे होत होतं ते सुद्धा होत नाही, तर नका करू, राईट. आणि विजन बोर्ड ही कधी कधी कॉम्प्लिकेटेड कन्सेप्ट सुद्धा वाटू शकते. असं गरजेचं नाही आहे. कोणाकोणासाठी ते ॲक्च्युली बनवलेलं असू शकतं, कोणासाठी फक्त डोक्यात असू शकतं, राईट. कोणासाठी ते अगदी इंटँजिबल असू शकतो. इंटँजिबल म्हणजे काय की अच्छा काहीच ठरवलेलं नाही आहे, पण मला फायनान्शियली स्टेबल व्हायचं आहे आणि माझ्यासाठी इतकं गोल इनफ आहे, मला माहिती आहे मी एफर्ट्स पुट इन करेन. तुमच्यासाठी काय काम करणार आहे आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. गोल काय आहे विजन बोर्डचा, आपल्या पुढच्या वर्षाला थोडंसं स्ट्रक्चर देणं, दिशा मिळणं, राईट. दिशा मिळण्याशी मतलब आहे. तो विजन बोर्ड नंतर फुलफिल नाही झालाय हे धरून जर आपण आपले जे ऑलरेडी अचिव्ड गोल्स आहे ह्यांच्याकडे नाही बघितलं तर ते नाही चालणार, राईट. ZNMD मध्ये नाही, ये जवानी ये दिवानीमध्ये रणबीर कपूर म्हणतो की पैसा एक जरिया है, राईट, अँड वी हॅव टू जस्ट रीच समवेअर, राईट. तर इट इज द सेम वे विजन बोर्ड एक जरिया है टू रीच टू आवर गोल्स. दॅट्स इट. आता शेवटाकडे चालू तर शेवटचा प्रश्न की आता नवीन वर्ष सुरू होत आहे, जुन्याचा रिकॅप करायचा आपण पाहिलं तर काय पर्स्पेक्टिव्हने, काय दृष्टिकोनातनं नवीन वर्षाकडे पाहिलं पाहिजे, म्हणजे काय थॉट्स घेऊन, काय विचार करून या सगळ्या नवीन वर्षाचा, म्हणजे जरी तुम्ही त्याचं प्लॅनिंग करा नका करू, रिकॅप करा नका करू, काहीही ठरवा नका ठरवू, जे काही करायचं असेल, पण एक काहीतरी एक पर्स्पेक्टिव्ह घेऊन ज्यावेळेस आपण नवीन वर्षात जातो त्यावेळेस तो काय असावा? येस, थोडंसं मोठं उत्तर आहे, बट टाईम ही जी कन्सेप्ट आहे ना ती खूप मोठी आहे. पास्ट, प्रेझेंट आणि फ्युचर. आणि त्यामुळे जेव्हा कधी आपण स्वतःकडे बघतो आपल्याला पास्ट, प्रेझेंट आणि फ्युचर या तिन्ही कॉन्टिनममध्ये बघायचं असतं. तर फॉर एक्झाम्पल मी हे बघितलं की काय शिकले, काय जिंकले, काय हारले, काय कोणती लोक सपोर्ट सिस्टम होती, कोणती लोक सोडून गेली किंवा आता सुटतायत. त्याच्यानंतर येतं की आता पुढे कोणते गोल सेट करायचेत, का करायचेत, राईट. जेव्हा मी फक्त प्रेझेंट किंवा जेव्हा मी फक्त पास्ट किंवा जेव्हा मी फक्त फ्युचरवर फोकस करते ना, मी खूप सारा जो स्वतःचाच डेटा आहे तो वापरत नाही. असं आपल्याला खूप जण म्हणतात की अरे आज मैं जिओ, राईट. ग्रेट, आज मैं जिओ, व्हेरी गुड. पण आजमध्ये चांगलं करण्यासाठी तुम्ही जे काल केलं होतं तेच तुम्हाला मदतीला येत आहे, राईट. मी काल जर मराठी शिकले तर मी आज इथे आहे, राईट. मी जर आज हे करतेय तर मे बी मी उद्या दुसरं काहीतरी करेल. एव्हरीथिंग इज कनेक्टेड. तर जेव्हा आपल्याला वाटतं ना की रिकॅप इज अ थिंग विच वी चूज टू डू, मला पहिले तर हेच ब्रेक करायचं आहे. आपण माणूस आहोत, पास्ट, प्रेझेंट, फ्युचरचा विचार आपण करत राहतो, तर रिकॅप होणारच आहे. फक्त ते तुम्ही ठरवून करताय. जर तुम्ही थोडासा विचार करून केला तर तुम्हाला चॉईस मिळेल की मला फक्त निगेटिव्ह रिकॅप नको, मला फक्त पॉझिटिव्ह रिकॅप नको, मला पूर्ण कम्प्लीट पिक्चर हवा आहे, रिअलिस्टिक हवं आहे, राईट. आपल्याला तितकंच एक हेतू आहे याचा की आपला गोल आहे की तुम्ही बसून थोडंसं त्याच्यात टाईम घाला, थोडासा स्वतः एक एफर्ट घाला, तर तुम्हाला ॲक्च्युअल रिझल्ट्स दिसतील. कारण रिकॅप तर होणारच आहे. आपलं जे इट्स लाईक अ फिल्म दॅट प्लेज इन आवर माइंड. पास्ट, प्रेझेंट, फ्युचर कंटिन्युअसली आपल्या डोक्यात सुरू असतं. फॉर एक्झाम्पल मी इथे येऊन बसले तेव्हा मला सडनली आठवलं की अरे लास्ट टाइम मी बसले होते तेव्हा सुद्धा हाच सोफा होता, राईट. आणि शक्यच नाही की तुम्ही फक्त प्रेझेंटमध्ये असाल किंवा फक्त फ्युचरमध्ये असाल. जर असं होत असेल तर दॅट इज अ प्रॉब्लेम एरिया दॅट वी नीड टू वर्क ऑन. जेव्हा तिन्ही गोष्टी सोबत असतात तेव्हाच आयुष्य सुरळीत जातं अँड यू कॅन अचीव्ह युअर गोल्स.
Absolutely. त्याच्यामुळे आत्ताच्या वेळेकडे पण म्हणजे जरी प्रेझेंटमध्ये जगा वगैरे म्हणतो तरी ते तेवढं फक्त आयसोलेशन मध्येही बघण्याची गरज नाही. कारण आता म्हणजे बऱ्याचदा असं होतं ना की आपल्या समोरच्या गोष्टी एवढ्या मोठ्या वाटायला लागतात की मग काहीच कळत नाही आणि आपण ओव्हरवेल्म होतो. मग ते पॉझिटिव्हली असेल निगेटिव्हली असेल पण ते तेवढंच नाहीये. यू लिव्ह ओनली मनचा अर्थ असा नाही की उद्या मरणार होता, पण Yes. आहे, रोज आहे. अगदी. आणि मॅम म्हणाला तसं पास्ट प्रेझेंट आणि फ्युचरबद्दल हे असं आहे ना, मला जाणवलं तुम्ही म्हणल्यावरती की काही गोष्टी असतात ज्या आपण ना, जो अनकॉन्शियसली होणारा रिकॅप आहे ना, त्याच्यात काही गोष्टी आपण इग्नोर केलेल्या असतात. जेव्हा कॉन्शियसली आपण रिकॅप करतोय ना, तेव्हा मला आता तुम्ही बोलता बोलता गेल्या तासाभरात मला अशा काही गोष्टी आठवल्या माझ्या गेल्या वर्षभरातल्या. ओ, त्या मोमेंटला मी ठरवलं असतं की हे पुढच्या वर्षी उदायचं नाही, पुढच्या वर्षी आधीपासूनच तयारी करायची. म्हणजे मागच्या दिवाळीत आम्हाला लक्षात आलं होतं की दिवाळीच्या अगदी शेवटच्या दिवसात शूट नाही लावायचं, गडबड होते. आम्ही यावेळेला आधीपासूनच तयारी केली. हे कॉन्शियसली कुठेतरी ठरवलं. तसंच आत्ता ह्या वर्षभराचा रिकॅप जेव्हा पर्सनली करू तेव्हा लक्षात येतील की काहीतरी गोष्टी आहेत ज्या मिसआउट झाल्या असतील. मे बी पुढच्या वर्षी आय कॅन बी बेटर प्रिपेअर्ड, आय कॅन बी बेटर प्लॅन्ड. एक्झॅक्टली. आणि आपण जसं पहिले बोललो होतो की कधी कधी काय होतं की खूप मोठी गोष्ट होते आपल्या आयुष्यात आणि आपल्याला फक्त तीच लक्षात राहते. एक्झाम्पल, आता खूप लग्न सुरू आहेत, ओके, आणि मी जर कोणाला विचारलं की अरे काय केलं आयुष्यात, या वर्षात लग्न केलं, राईट, या वर्षात लग्न होतं, वेडिंग होतं, त्याचंच सगळं सुरू होतं, ग्रेट. पण ॲक्च्युली खरं तर बाकीच्या पण छोट्या छोट्या गोष्टी असतात. छोट्या छोट्या म्हणजे अगदी मी हे शिकले की इनलॉजशी कसं बोलायचं आहे, राईट, मी हे शिकले की माझा पॉईंट लोकांना कसा सांगायचा आहे न चिडता, राईट, मी हे शिकले की खूप जण असतात जेव्हा खूप ओपिनियन्स असतात त्या मोमेंटमध्ये ते सगळ्यांचे ओपिनियन्स घेऊन स्वतःचं कसं बनवायचं आहे, हे जे स्किल सेट आहे, बिकॉज आपण फक्त त्या मोठ्याकडे बघत असतो, त्या मोठ्या गोष्टीकडे आपण ते विसरतो आणि ती मोठी गोष्ट खूप लॉंग रनमध्ये त्याचा इतका महत्त्वही नसेल, राईट. पण हे जे छोटे छोटे लेसन्स आहे, जर मी बसून रिकॅप केलं आणि त्याच्यात त्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्या, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह आणि ऑब्जेक्टिव्हली दोन्ही, राईट, तर त्याचा मला जास्त फायदा होईल. सो रिकॅप यासाठी करायचा आहे कारण तो होणारच आहे. जर मी स्वतःहून केला तर मला त्याच्यात मी ड्रायव्हिंग सीटमध्ये असू शकते आणि जर मी ड्रायव्हिंग सीटमध्ये आहे तर मी सगळं कव्हर करायचा प्रयत्न करेल, मोठ्या गोष्टीसुद्धा आणि छोट्या छोट्या बारीक गोष्टीसुद्धा जे मी पहिल्यांदा करताना मला लक्षात येणार नाही. मे बी पॉडकास्ट बघितल्यावरती त्या दिवशी मी बसेल आणि थोडंसं काही करेल, थोडंसं लक्षात येईल, उद्या त्याच्यातल्या बारीक बारीक गोष्टी लक्षात येतील, परवा अजून बारीक, आणि त्याच्यानंतर त्याचे लेसन्स आणि त्याच्यानंतर त्या लेसन्सला इम्प्लिमेंट करण्याची ताकद. थँक्यू सो मच. Yes, yes. म्हणजे एक नवीन वर्षासाठी एक छान विचार मिळाला काय अर्थाने हे करू शकतो. म्हणजे आता आपण हे बोलत असताना सुद्धा आय एम शुअर हे हा संवाद करत असताना रिकॅपचा आपल्याच डोक्यात एक वर्षाचा एक रिकॅप चालला असेल आणि तेच रिफ्लेक्ट होत होतं. आणि मला एक खात्री आहे की जी लोक बघतायत, जरी तुम्ही वेगळा रिकॅपचा वेळ नाही काढलात तरी हे बघताना तुमचा एक बेसिक रिकॅप झालाय. आणि तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. अमुक तमुकसाठी हे गेलं वर्ष खूप महत्वाचं होतं. म्हणजे जर रिकॅपच म्हणजे अर्थात आपण त्याचा काहीतरी एक व्हिडिओ टाकू, जे काही फॉर्मली करायचं ते करूच, पण म्हणजे गेल्या वर्षभरात जे काही अमुक तमुक आहे, जे लोक म्हणून रेकॉग्नाइज करतायत, ते सगळं गेल्या वर्षभरात खरं तर प्रामुख्यानं घडलं आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि आमच्यासाठी खूप हॅपनिंग होतं वर्ष, कारण तुम्ही पूर्ण वर्षभर सोबत होतात आणि हीच आशा आहे, हीच अपेक्षा आहे की याच्या पुढचे सगळे वर्ष तुमच्या सोबतच असावेत. यावर्षी 4 लाख लोक कनेक्ट झालेत. आय एम शुअर की पुढच्या वर्षाच्या एंडला 1 लक्ष, दशलक्ष 10 लाख लोक आपल्या कम्युनिटी सोबत कनेक्टेड असतील आणि 10 लाख लोकांसोबत हे वर्ष आम्हाला शेअर करता येईल. येस, हा पुढच्या वर्षीच्या रिकॅप मध्ये मी वापरणार आहे. येस, थँक्यू सो मच. धन्यवाद. धन्यवाद. बिफोर वी एंड मला फक्त 4 प्रश्न ॲड करायचे आहेत की जर आपल्याला इंग्लिशमध्ये समराईज करायचं असेल तर व्हॉट वेंट वेल, व्हॉट वेंट रॉंग, वाय आणि व्हॉट्स नेक्स्ट. दॅट्स इट. हे 4च प्रश्न, 4 W प्रश्न आपण जर विचारले तर इट कॅन रिअली हेल्प विथ द रिकॅप. दॅट्स इट. चलो, तर तुमचा रिकॅप संपतोय 4 Ws वरती. या Ws वरती. येस, थँक्यू सो मच.